चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत। आज आपण घरचे साहित्य सर्व वापरून आम्रखंड कसा बनवायचा ते बघणार आहे। आज आपण 2 आंब्यांना मिळून त्यांचा रस काढून आम्रखंड बनवणार आहे। एक आपण कलमी आंबा घेणार आहे आणि रायवळी आंबा पण। काही काही लोकांकडे कलमी आंबे नसतात, मग आम्रखंड कसा बनवायचा, मग रायवळी आंब्याच्या रसामध्ये पण आम्रखंड हा चांगल्या प्रकारे बनतो। तर आज आपण दोन्ही पण मिक्स करून आंबे त्याचा आम्रखंड बनवणार आहे। चला तर मग आम्रखंडाची रेसिपी बनवूया। पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन नसाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राइब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राइबचं बटन आहे ते क्लिक करा। त्याच्यावर बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढच्या माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल। आम्रखंड बनवायला मी हे दही घेतलंय 1 वाटी। तुम्ही घरीच बनवलं दही तरी चालेल, हे मी बाहेरून आणले दही ते घेतलंय। ही अर्धी वाटी साखर घेतली आहे। हा एक कलमाचा आंबा घेतलाय मी आणि हे 2 रायवळी आंबे घेतलेत। आपल्याला जसा आता रस काढून घ्यायचा आहे, जेवढा लागेल तेवढा वापरायचा आहे आपल्याला त्याला रस। आता या दह्यातलं आपण पाणी काढून घेऊया कपड्यामध्ये बांधून। त्याला एका कढईत ही गाळणी घ्यायची आहे, गाळणीवर एक स्वच्छ असा रुमाल अंतरायचा आहे। त्याच्यात हे दही सर्व घालून आपल्याला घट्ट बांधून ठेवायचं आहे। असं एक्स्ट्रा पाणी असेल ते सर्व निघून जाते। ठीक सर्व पिळून घेतलंय मी आणि पूर्ण खोलूनच बघते, कारण आंबा कधी कधी आतमध्ये पण खराब असतो। सर्व खोलून मी त्याचा गर काढून घेणार आहे फक्त। चांगला आहे आतून आंबा आपला, छान त्याचा पल्प निघतोय सहज। सर्व चमच्याने काढायचं आहे। आता पल्प आपण मिक्सर मध्ये फिरवून घेऊया। सर्व पल्प आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून फिरवून घ्यायचं आहे। त्याच्यातच मी साखर पण टाकते, म्हणजे साखर पण आपली त्याच्याबरोबर बारीक होईल। साखर आणि आंबा छान आपण फिरवून घेतलाय, रंग पण एकदम छान आलाय आणि त्यात आपण रायवळी आंबा पण मिक्स केलाय। आता ह्याला थोडं आपण सुकवून घेऊया, म्हणजे यातलं पाणी आहे साखरेचं ते सर्व सुकून जाईल। आता एक मातीचं भांड मी घेतलंय, ते गॅसवर ठेवलंय। त्याच्यात आपण आपला आमरस थोडा सुकवणार आहे, घट्ट करणार आहे। मातीच्या भांड्यात ह्याच्यासाठी सुकवायचं आहे, मातीचा अरोमा पण त्याला छान येतो, सुगंध, आणि आपल्या शरीरासाठी पण ते चांगलं असतं। आणि मातीचं भांडं पाणी लवकर ऑब्झर्व करतं, कोणतीही वस्तू लवकर सुकते त्याच्यामध्ये। इवन दही पण तुम्ही मातीच्या भांड्यात लावलात तर ते घट्ट बनतं, कारण पाणी खेचलं गेलं जातं मातीमुळे। त्याला साईडने उकाळी येते, थोडा सुकवून घेऊया आपण त्याला। असा आंब्याचा रस आपला भांड सोडतंय, म्हणजे हा सुकलाय यातला पाण्याचा अंश। आता बंद करूया आपण याला गॅसला आणि याला थंड करायला देऊया। तोपर्यंत आपलं दही बघूया आपण। हे रुमालात सर्व बांधलेले आपण दही काढून घेतले। आता याला आपण छान असं गाळणीने गाळून घ्यायचं आहे। त्याला मिक्सरला फिरवायचं नाही, मिक्सरला फिरवलं तर पातळ होतं दही, म्हणून गाळूनच घ्यायचं आहे। असं आपलं स्मूथ झालेलंच आहे बॅटर, सर्व गाळून घेऊया व्यवस्थित। छान आपला हा चक्का तयार आहे, एकदम स्मूथ टेक्स्चर आलंय बघू शकता। ह्याला छान आपण फेटून घ्यायचं आहे। ह्याला पण मी त्या मातीच्या भांड्यातच फेटणार आहे, म्हणजे हे एक्स्ट्रा पाणी आहे ते त्यात सर्व निघून जाईल। ह्याच्यातला सर्व गरम केलेला आमरस मी काढून ठेवला एका भांड्यात आणि त्याच्यातच हे फेटलेलं आपलं चक्का याच्यात सगळं काढून घेऊया। ह्याला आपण फेटून घ्यायचे चांगलं, म्हणजे आपलं हलकं होईल आम्रखंड। हे बिटर आहे फेटण्याचं, त्याने पण फेटला तरी चालेल, पण मी हातानेच फेटून घेते। हाताने छान हलकं होतं फेटून, असं 4 बोटांनी छान फेटून घ्यायचं आहे।
त्यातलं पाणी पण सर्व आतमध्ये मातीचं भांडं आहे म्हणून ऑब्झर्व होतं मातीच्या भांड्यात। आधीच थोडासा त्याला आमरस होता म्हणून आमरसचा रंग पण आलाय त्याला। अजून छान याला 2 ते 3 मिनिटं मी फेटून घेते व्यवस्थित। छान 2 ते 3 मिनिटं मी फेटून घेतलाय। आता हा आपला गरम केलेला आमरस त्यात थोडा थोडा टाकून मिक्स करूया आपण। 2 चमचे टाकते मी आधी। चवीप्रमाणे आपल्याला जेवढा फ्लेवर पाहिजे तेवढं मिक्स करायचं आहे त्यात। वेलची पूड तुम्हाला पाहिजे असेल टाकला तरी चालेल। थोडीशी वेलची पूड टाकते मी याच्यात, थोडीशी अर्धा चमचा वेलची पूड टाकते। जायफळ पूड टाकला तरी चालेल। थोडंसं जायफळ छोट्या किसणीवर किसायचं आहे आणि थोडंसं टाकायचं आहे, छोटा चमचा अर्धा। रंग किती छान आलाय सुरेख। तर थोडा वेळ ह्याच्यात असंच ठेवलं तर अजून पण थोडं आपलं घट्ट होईल आम्रखंड। भांडं चांगलं पाणी थोडंसं पाण्याचा अंश असेल तर खेचून घेईल त्यात। थोडं केसर टाकते मी। रेडी आहे आपलं आम्रखंड। असं आपला आम्रखंड रेडी आहे। थोडंसं आमरस आणि केसरने मी त्याला सजवलंय, थोडंसं गार्निश केलंय। कशी वाटली तुम्हाला ही घरगुती आम्रखंडाची रेसिपी? कमेंटमध्ये मला नक्की कळवा। मुलांना खूप आवडेल हे पुरीबरोबर खायला।